नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वर विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. आज मी माझ्या बालमित्रांसाठी 55 मराठी कोडी ओळखा पाहू मी कोण शब्दकोडी घेऊन आलेले. तर ही शब्दकोडी तुम्हाला नक्की आवडतील. तर ही शब्दकोडी तुम्ही लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. आवडली तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. ही तुम्हाला तुमच्या मित्रांना मैत्रिणींना कोडी घालण्यासाठी छान अशी मस्त कोडी आहे. तसेच ज्या मुलांनी आतापर्यंत आपल्या ज्ञानेश्वर विद्या मंदिरला सबस्क्राईब केलं नाही, अशांनी सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आपल्या कोड्यांना. पहिला आहे, ऊन बघता मी येतो, सावली पाहता मी लाजतो, वाऱ्याचे स्पर्श होताच मी नाहीसा होतो, सांगा मी कोण? पहा, ऊन बघता मी येतो, सावली पाहता मी लाजतो, वाऱ्याचे स्पर्श होताच मी नाहीसा होतो, सांगा मी कोण? कोण असेल बरं? सांगता येईल? सांगा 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 काय उत्तर आहे? तर ते आहे घाम. बघा, ऊन बघता मी येतो, सावली पाहता मी लाजतो, वाऱ्याचा स्पर्श होताच मी नाही सावतो, म्हणजे बरोबर ना? घामच. पुढचं कोड पाहूयात. पाणी नाही पाऊस नाही, रान हिरवेगार, कात नाही चुना नाही, तोंड लाल लाल. पहा, पाणी नाही पाऊस नाही, रान हिरवेगार, कात नाही चुना नाही, तोंड लाल लाल. कोणाचं बरं? पोपट. बरोबर आहे ना? पोपटाची चोच कशी असती? लाल लाल. रंग कसं असत? हिरवगार. चला पुढचं कोड आहे. कोकणातून येतो देश विदेशात जातो, मोठेही याला बघून होतात लाल, असा याचा महिमा महान, पिवळा केशरी रंगाचा, हा तर आहे फळांचा राजा, ओळखा कोण? पहा, कोकणातून येतो, बघा नीट ऐका, कोकणातून येतो देश विदेशात जातो, मोठेही याला बघून होतात लहान, असा याचा महिमा महान, पिवळा केशरी रंगाचा, हा तर आहे फळांचा राजा, ओळखा कोण? तर हा कोण आहे? आंबा. पुढचा आहे, आकाशातून पडली घार, तिला केलं ठार, रक्त प्यायला घटा घटा, मांस खाल्लं पटा पटा. पहा काय पुढं पहा, आकाशातून पडली घार, तिला केलं ठार, रक्त प्यायलं घटा घटा, मांस खाल्लं पटापटा. कोण असल? ते आहे नारळ. बरोबर आहे का नाही? नारळ कुठं असतो? झाडावरती, आकाशात. त्याला खाली पाडून आपण काय करतो? त्याच्यातलं पाणी पितो, आणि पाणी पिऊन झाल्यानंतर त्याचा गर खातो. पुढचं पाहूयात, दोन भाऊ शेजारी भेट नाही जन्मांतरी. काय? दोन भाऊ शेजारी भेट नाही जन्मांतरी. सांगा बरं कोण असल? ती आहे डोळे. बरोबर, दोन भाऊ भाऊ शेजारी म्हणजे दोन डोळे जवळजवळ आहेत ना, पण त्यांची एकमेकांबरोबर भेट होती का? नाही. चला पुढचं पाहूयात, दोन पाय मोठे दोन पाय लहान, शेतात राबतो ताकद महान. काय? दोन पाय मोठे दोन पाय लहान, शेतात राबतो ताकद महान. सांगा बरं कोण असेल? कोण आहे? सांगायली सांगू तर त्याचं उत्तर आहे ट्रॅक्टर. बरोबर आहे का नाही? ट्रॅक्टरचे पुढचे दोन पाय कसे असतात? लहान. आणि दोन पाय काय असतात पाठीमागचे? मोठे. चला पुढचं पाहूयात, इथेच आहे पण दिसत नाही. काय? इथेच आहे पण दिसत नाही. कोण सांगेल याचं उत्तर? कोण असेल ही? इथेच आहे पण दिसत नाही. कोण असल? सांगू. ते आहे वारा. बरोबर ना? आपल्याला जाणवतो इथेच आहे पण दिसतो का? नाही. आता पुढचं पाहूयात, तुम्ही 10 रुपयांमध्ये अशी कोणती वस्तू खरेदी कराल ज्यामुळे तुमची खोली पूर्ण भरेल? सांगा बरं, 10 रुपयांमध्ये अशी कोणती वस्तू आणचाल तुम्ही ज्याच्यानं तुमची सगळी खोली भरून जाईल? सांगा बरं. सांगता येईल? करा पट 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 कमेंट करा बरं. सांगा बरं काय असेल? सांगू मी. ती आहे अगरबत्ती. काय? अगरबत्ती. पुढचं आहे, लग्नाआधी मुलगी अशी कोणती गोष्ट घालू शकत नाही? सांगा बरं. हा पुढं काय छान आहे बघा, लग्नाआधी मुलगी अशी कोणती गोष्ट घालू शकत नाही? सांगा बरं काय घालू शकत नसल? पट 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 सांगा, मुलगी काय घालू शकत नसल? तर ते आहे
मंगळसूत्र बरोबर आहे ना, मुलगी सगळं घालू शकल पण मंगळसूत्र घालू शकते का? नाही. मुलांना पुढे आवडतात का? आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा बरं. चला पुढचं पाहूया. असा कोण आहे जो तुमच्या नखावर बसून तुमचे कान फुकडतो? नाकावर नखावर झाले सवार्या बघा. पुढे काय? असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचंच कान पकडतोय? कोण आहे बरं? सांगता येईल? सांगा बरं पटपट पटपट. कोण असेल? कोण आहे? तर तो आहे चष्मा. कोण आहे? चष्मा. पुढचं पहा. असा कोण आहे ज्याच्या जवळ पंख नसून सुद्धा तो उडतो? पहा काय कुठं? असं कोण आहे ज्याच्या जवळ पंख नाहीत तरी पण तो उडतो? कोण आहे बरं? कुणाला सांगता येईल? सांगा बरं तुमच्यासाठी वेळ दिले. सांगा सांगा कोण असेल? सांगता येईल? सांगू मी. तर तो आहे पतंग. बरोबर आहे का? त्याच्या जवळ पंख नाहीत पण तो उडतो का? नाही. पुढचं पाहूया. पहा पुढचं काय? असा कोण आहे ज्याला मारताना लोकांना खूप मज्जा येते? काय? असं कोण आहे ज्याला मारताना लोकांना खूप मज्जा येते? कोण असेल बरं? ढोल. बरोबर आहे का? ढोलला वाजवताना लोक आनंदाने नाचत नाच उड्या मारत मारत ढोलबाळ वाजवतात का नाही? म्हणून ढोलला मारताना लोकांना खूप मज्जा येते. पुढचं आहे असे काय आहे ज्याला कापल्यावर लोक गाणे म्हणण्यास सुरुवात करतात? सांगा बरं असं काय आहे ज्याला कापल्यानंतर लोक गाणं म्हणायला सुरुवात करतात? सांगा मला पटपट कमेंट करून सांगा बरं. काय आहे? नाही सांगतायत? मी सांगू. वाढदिवसाचा केक. बरोबर आहे ना? केक कापला की आपण काय म्हणतो? हॅपी बर्थडे टू यू म्हणतो काय? पुढचं पाहूया. काय? अशी कोणती खोली आहे ज्याला कोणताच दरवाजा आणि कोणतीच खिडकी नाही? पहा मन ते कुड काय? अशी कोणती खोली आहे ज्याला कोणताच दरवाजा आणि कोणतीच खिडकी नाही? मला सांगा बरं उत्तर. मी वाट बघते या तुमच्या उत्तराची. सांगा पटपट पटपट. काय असेल उत्तर? सांगता येईल? ते आहे मशरूम. बरोबर ना? मशरूम झाड बघितलं कधी तुम्ही? झोपडी सारखं असत पहा. असत का? बघितलं ना? पहा पुढची कोड पहा. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला देण्या अगोदर तुमच्याकडून घेतली जाते? काय? अशी कुठली गोष्ट आहे जे तुम्हाला द्यायच्या अगोदर तुमच्याकडून घेतली जाते? सांगा बरं. मला कमेंट करा पटपट पटपट कमेंट करू. सांगा ते आहे तुमचा फोटो. बरोबर आहे ना? आपल्याला आपला फोटोची प्रिंट मिळण्या अगोदर आपल्याकडून फोटो घेतला जातो का? नाही. काढला जातो नाही आपला फोटो? असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेले असते पण ते कोणीही वाचू शकत नाही? पहा असं काय आहे ज्यामध्ये सगळं काही लिहिलेलं असतं पण ते कोणी पण वाचू शकत नाही? सांगा बरं काय असेल? असं काय आहे? मी सांगता? ठीक आहे मी सांगू. तर ती आहे आपलं भाग्य. बरोबर आहे ना? आपल्या भाग्यामध्ये सगळं काय लिहिलेलं असतं पण आपण ते वाचू शकतो का? नाही. चला पुढचं बघूया. असं काय आहे जे फक्त वाढत जाते पण कधी कमी होत नाही? काय? असं काय आहे जे फक्त वाढत जात पण कधी कमी होत नाही? काय असेल बरं? सांगा बरं.
ठीक आहे, तर वय बरोबर आहे ना, वय वाढत कमी होत का? नाही. पुढचं कोड पहा. असा कोण आहे ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महाल नाही, आणि विशेष म्हणजे त्याच्याकडे एक रुपया सुद्धा नाही, तर तो राजा आहे. सांगा बरं, असा कोण आहे ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महाल नाही, आणि विशेष म्हणजे त्याच्याकडे एक रुपया सुद्धा नाही, तरी तो राजा आहे. सांगा बरं कोण, पटपट सांगा कोण असेल तो. कोण आहे तो सांगताल? सांगताय उत्तर? नाही येत. ठीक आहे, मी सांगू. तो आहे सिंह. बरोबर आहे. सिंहाकडे झोपायला पलंग आहे का, महाल आहे का, आणि पैसे आहेत का? नाही. तरी तो का कोण आहे? जंगलाचा राजा. पुढचं कोण पाहू. अशी कोणती वस्तू आहे जी सर्व मुले खातात परंतु त्यांना ते आवडत नाही? पहा मुलांना लक्षपूर्वक ऐका. अशी कोणती वस्तू आहे जी सर्व मुले खातात परंतु त्यांना ती गोष्ट आवडत नाही? सांगा बरं, पटपट सांगा. सगळे रोज खातात, आई बाबा कोण खातात, शाळेत खातात, सांगा बरं काय खाता तुम्ही? तर तो आहे पालकांचा मार. बरोबर आहे ना. चला पुढचं पाहूया. असं काय आहे जे फाटते परंतु त्यामधून आवाज येत नाही? बघा, असं काय आहे जी फाटत पण त्यातनं आवाज येत नाही? कधी कधी तुम्ही ऐकलं, आईचं ऐकलं असेल ही अमुक अमुक फाटलं. सांगा बरं, तुमच्या किचनशी रिलेटेड आहे एवढं. आता इतकी क्लू दिलाय मी तुम्हाला. सांगा मला आता पटपट सांगा बरं याचं उत्तर काय असेल. सांगता येईल? सांगू. ते आहे दूध. बरोबर का नाही? कधी कधी दूध फाटत, दुधातून आवाज येतो का रे? नाही. पुढचं पहा कुठं. अशी कोणती गोष्ट आहे ज्याला मान आहे पण डोके नाही? पहा, अशी कोणती गोष्ट आहे जिला मान आहे पण डोकं नाही? सांगा मला लवकर लवकर, कमेंट करा. जिला मान आहे पण डोकं नाही, डोकंच नाही, मान तर आहे. कोण आहे? सांगता येईल? बाटली. बरोबर ना, बाटलीला मान असते, डोकं असतं का? नसत. पुढचं आहे, असे काय जे कोपऱ्यात राहून जगभर प्रवास करते? पहा, असं काय जे कोपऱ्यात राहत आणि जगभर प्रवास करत? सांगता येईल? जरा हार्ड आहे ना पुढं. सांगू. शिक्का. बरोबर नाही? शिक्का आपल्या बॅगेच्या एका कोपऱ्यात ठेवतात आणि माणसं जगभर प्रवास करतात. किंवा कागदपत्रांवर मारलेला शिक्का हा ह्या देशातून त्या देशामध्ये जगभर प्रवास करू शकतो का नाही? पुढचं आहे, असे काय आहे जे आपल्याकडे असताना आपण दुसऱ्याला सांगू शकतो पण आपण इतरांना सांगितल्यावर ते आपले राहत नाही? सांगा बरं का. असं काय आहे जे आपल्याकडे असताना आपण दुसऱ्याला सांगू शकतो पण आपण इतरांना सांगितल्यावर ते आपलं राहत नाही? काय असेल बरं? काय असेल? तर ते आहे आपलं गुपित. बरोबर का नाही? आपल्याकडे असतं, आपल्यावर असतं, ते आपल्याला दुसऱ्या सांगायचं नाही सांगायचं. आपण जर दुसऱ्या सांगितलं तर ते आपण राहतं का? नाही. पुढचं आहे, जो माणूस ते निर्माण करतो तो ते वापरत नाही, जो माणूस त्याला खरेदी करतो त्याला त्याची गरज नसते, जो माणूस त्याचा वापर करतो त्याला ते माहीत नसते. ओळखा पाहू मी कोण? पा, जो माणूस तो निर्माण करतो तो ते वापरत नाही, जो माणूस त्याला खरेदी करतो त्याला त्याची गरज नसते, जो माणूस त्याचा वापर करतो त्याला ते माहित नसतं. ओळखा पाहू कोण असेल ही? कोण असेल? तर ते आहे ताबूत. बरोबर का नाही? ताबूत निर्माण करणाऱ्या माणसाला ताबूत न वापरायची गरज असते का? नसती.
जो खरेदी करतो त्याला त्याची गरज असते का? नसती. ज्यासाठी ताबूत घेतलं त्याला माहितीच का आणि माझ्यासाठी बाप आहे म्हणून नाही. पुढचं आहे, मी उडू शकतो पण मला पंख नाहीत, मी रुळू शकतो पण मला डोळे नाहीत, मी जिथे जातो तिथे अंधार माझ्या मागे येतो, ओळखा पाहू मी कोण पा कुडकाय. मी उडू शकतो पण मला पंख नाहीत, मी रडू शकतो पण मला डोळे नाहीत, मी जिथे जातो तिथे अंधार माझ्या मागे येतो, ओळखा पाहू मी कोण. कोण असेल? कोण असेल? उत्तर आहे ढग. बरोबर का नाही? ढग उडू शकतात, त्यांना पंख असतात का? नसतात. ढग रडू शकतात, रडतात कधी? ज्यावेळेस पाऊस होतो तिथे तिथं ढग तिथे तर काय होतं? अंधार येतो. बरोबर, ढग दाटले काय होतं? अंधार होऊन येतो. चला पुढचं कुठं बघूया. असे काय ज्याचे नाव घेतले घेतले ते अदृश्य होते? हा, असं काय ज्याचे नाव घेतले घेतले तर ते अदृश्य होत? काय असेल बरं? तर ती आहे शांतता. बरोबर का नाही? एकदम शांतता असते. त्याच्यामध्ये आपण जर का नाव घेतलं शांततेचं काय झालं? शांती भंग झाली. पुढे आहे, तुम्ही बोला पाण्यात पाहू शकता पण मी कधीही ओली होऊ शकत नाही. पहा, आपण त्याला पाण्यात पाहू शकतो पण ती कधीही ओली होऊ शकत नाही. काय असेल बरं? सांगता येईल? ते आहे आपलं प्रतिबिंब. बरोबर ना? आपलं प्रतिबिंब आपण पाणी पाहू शकतो पण ते ओलं होतं का? नाही. पुढचं आहे, मी तरुण असतो तेव्हा उंच असतो, जेव्हा मी म्हातारा होतो तेव्हा मी ठेरणा असतो. पहा, जेव्हा मी तरुण असतो तेव्हा काय होतो? मी उंच होतो आणि जेव्हा मी म्हातारा होतो तेव्हा मी ठेंगणा होतो. तर कोण असेल बरं तो? ती असती मेणबत्ती. बरोबर आहे का? मेणबत्ती जेव्हा तरुण म्हणजे नवीन नवीन असते तेव्हा काय असते? ती मोठी उंच असते. पण जसजशी तिचा ती वापरत जातो तसं ती काय होती? लहान होत जाते. पुढचं कोण आहे? लोक मला खाण्यासाठी विकत घेतात पण ते मला कधीही खात नाहीत. पहा, लोक मला खाण्यासाठी विकत देतात पण ते मला कधीही खात नाही. सांगा बरं काय असेल? काय असेल? प्लेट चमचा. बरोबर नाही? आपण म्हणताय राईस प्लेट द्या, एक चमचा मेहद मध द्या, मागतो काय? पण आपण ती प्लेट आणि चमचा खातो का? नाही. त्याच्यामध्ये जे सर्व केलेलं असतं ते खातो. पुढचं बघा, माझ्याकडे हृदय आहे परंतु इतर अवयव नाहीत. काय? माझ्याकडे हृदय आहे पण इतर अवयव नाही. कोण असेल बरं? मी आहे पत्त्यांचा डेक. बरोबर आहे? पत्त्यांमध्ये पत्त्यांच्या डेक मध्ये असतो बा आम्ही हृदय. चला पुढचं बघ, गोल आहे पण बॉल नाही, शिपटी आहे पण प्राणी नाही, सारी मुले माझी शिपटी धरून खेळतात पण तरी सुद्धा मी रडत नाही. पहा, गोल आहे पण बॉल नाही, शिपटी आहे पण प्राणी नाही, सारी मुले माझी शिपटी धरून खेळतात पण तरी सुद्धा मी रडत नाही. कोण असेल बरं? गोल पण आहे, शिपटी पण आहे, मुलं खेळतात. आठवा बरं लवकर लवकर. तो आहे फुगा. बरोबर? फुगा गोल असतो, त्याला खाली शिपटी बांधलेली असते, आपण मुलं खेळत असत. पुढचं बघा, चौकीवर बसली एक राणी, तिच्या डोक्यावर पाणी. काय? चौकीवर बसली एक राणी, तिच्या डोक्यावर पाणी. कोण असेल? ती आहे मेणबत्ती. बरोबर का? कारण मेणबत्ती जशी आपण पिटू तशी काय होती? वितळायची होती ती. पुढचं आहे, आपण जेवढे पुढे जातो तेवढे आपण पाठीमागे सोडत जातो. पा, काय म्हणे? आपण जेवढं पुढे जातो तेवढं आपण पाठीमागे सोडत जातो. काय सोडत असेल बरं आपण पुढे जाऊन? सांगा बरं पटपट पटपट कमेंट करून. तर ती आहे आपली पावलं. बरोबर आहे? आपण जेवढे पुढे पुढे जाईल तेवढं आपली पावलं काय होते? पाठीमागे पडत. पुढचं आहे, रात्री जागतो दिवसा झोपतो, नेहमी झाडाला उलट लटकलेला असतो. कोण आहे?
पक्षी आहे बघा, एक पक्षी आता एवढं सांगितलं सांग बर, कोण असेल ते आहे वटवाघूळ, बरोबर आहे. रात्री झोप जागतो, दिवसभर झोपतो आणि कसा असतो झाडाला लटकलेला. चला पुढचं पाहूया. प्रश्न असा आहे की उत्तर काय काय पुढं काय बघा. प्रश्न असा आहे की उत्तर काय काय असेल उत्तर सांगता येईल सांगा बरं. कोणाकोणाला ही कुठे आवडले तर कमेंट करा पटपट पटपट पट. तुम्हाला कोडे आवडले तर म्हणून सांगा बरं मला. ह्या कोड्याचं उत्तर येते का सांगा बरं पटकन. ह्याचं काय उत्तर आहे? दिशा. बरोबर आहे. प्रश्न असा आहे की उत्तर काय, उत्तर काय आहे तर दिशा आहे. पुढे जाय. एवढंस कारट घर कसं राखतं, काय एवढंस कारट घर कसं राखतं सगळ्यांना येते सांगा बरं काय असेल. कुलूप. बरोबर ना. एवढंच छोट कुलूप असतं ते आपल्या एवढ्या मोठ्या घराचे रक्षण करत. पुढचं आहे इथेच आहे पण दिसत नाही, इथंच आहे पण दिसत नाही. कोण असेल बरं? भूत. भूत असेल का? नाही. तर ते आहे वारा, हवा. इथंच असती पण दिसते का आपल्याला? नाही. पुढचं पाहू. पांढरे पातेल पिवळा भात. काय पातेलं कसलाय पांढर आणि भात कसलाय पिवळा सांगा बरं काय असेल. तर ते आहे अंड. बरोबर आहे ना. अंड कसं असत पांढर आणि आतला बल कसला असतो पिवळा. पांढर पातेल पिवळा भात. पुढचा आहे तिखट मीठ मसाला चार शिंगे कशाला. पा तिखट मीठ मसाला चार शिंगे कसाला. या कोड्यामध्ये तुम्हाला उत्तर सांगितले पहा सांगा बरं मला काय. ती एक मसाल्याचा पदार्थ आहे सांगा बरं. आता एवढं सांगितलं सांगा. काय असेल सांगताय काय? लवंग मसाल्याचे पदार्थ. लवंग तरी पाहिजे. लवंग बघा तिला चार टोका असतात आणि मध्ये एक गोल असतो. चला पुढचं बघू. सूप भरला आहे त्यात एक रुपया. काय सूप भरला आहे त्यात एक रुपया काय असेल बरं. ती आहे चंद्र व चांदण्या. बरोबर नाही. आकाशात चांदण्या असंख्य आहेत पण त्यात चंद्र किती आहे? एकच. पुढचं आहे हिरवी पेटी काट्यात पडली उघडून पाहिली तर मोत्याने भरली. काय होती? हिरवी पेटी काट्यात पडली उघडून पाहिली तर मोत्याने भरली. कोण असेल? भाजी. एक भाजी सांगा बरं. आता एवढा क्लू दिलाय. ती आहे भेंडी. बरोबर का नाही? हिरवी हिरवी गार भेंडी असते त्याच्या तिला उघडून बघितली त्याच्यात काय असत सगळे छोटे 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 बी. पुढचं बघू. पाटील बुवा राम राम दाढी मिशा लांब लांब. कोण असत? कणीस. पुढचं बघ. काळ्या रानात हत्ती मेला त्याचा पृष्ठभाग उपसून नेला. काय आहे बघा? काळ्या रानात हत्ती मेला त्याचा पृष्ठभाग उपसून नेला. कोण असेल बरं? तर ती आहे कापूस. अशी कोणती गोष्ट आहे जी गरीब लोक फेकून देतात आणि श्रीमंत लोक खिशात ठेवतात सांगा बरं. गरीब ती फेकून देतात आणि श्रीमंत खिशात घालून घालून फिरतात. काय असेल बरं ती? तर ती असती वाहणार नाक म्हणजे आपला शिंबड. शिंबड नाक. आपण नाक शिंग करलं की तो काय करतो श्रीमंत लोक काय करतात रुमालामध्ये शिंग करतात किंवा नॅपकिनमध्ये शिंग करतात आणि ते ठेवतात खिशामध्ये. पण गरीब लोक काय करतात ती लगेच रस्त्यावर शिंग करायचं फेकून द्यायचं. पुढचं बघ. अशी कोणती गोष्ट आहे जी चोर चोरी करू शकत नाही. आपल्या सर्वांकडे गोष्ट आहे जी कुठलाच कसला पण चोर असते तर त्याला चोरी करता येत नाही. काय असेल बरं ती? ते आहे आपलं ज्ञान. आपलं ज्ञान हे कोणालाही चोरी करता येऊ शकत नाही. चला पुढचं पाहूयात. ती माय माऊली जग तिच्यावर जगते घामाचा ती वास घेते मोत्याची ती रास देते. पहा ती माय माऊली जग तिच्यावर जगत घामाचा ती वास घेते आणि मोत्याची ती रास देते. कोण असेल बरं? तर ती असते आपली
जमीन, बरोबर आहे ना? आपण जमिनीवर ज्यावेळेस आपलं घाम गाळतो, त्या घामामधून ज्यावेळेस सोनं पित्त म्हणजे भरपूर असं धान्याचं उत्पादन होत, त्यावेळेस आपण त्या तिच्यावर जुकतो. कोण आहे आपली जमीन. पुढचं आहे, अशा भाजीचे नाव सांगा ज्या भाजीमध्ये एका प्रसिद्ध शहराचे नाव लपलेलं आहे. सांगा बरं भाजीचं असलं असे एखाद्या नाव जिच्यामध्ये एखाद्या शहराचं प्रसिद्ध शहर आहे त्याचं नाव आहे. फिरायला देत बघा माणसं, सांगता येईल का? थंड थंड ठिकाण ती आहे शिमला मिरची. बरोबर आहे, शिमल्याला फिरले जातात, शहराचं नाव आहे. पुढचं पाहूया, एका माणसाचे पाच अक्षरी नाव काय जे नाव उलटे आणि सरळ वाचले तरी सारखे देत. एका माणसाचं पाच अक्षरी नाव काय जे नाव उलट आणि सरळ वाचलं तरी सारखं देत. काय असेल बरं? तर ते आहे नवजीवन. काय नवजीवन? हि नाव उलट वाचा सरळ वाचा एकच येत का नाही? पुढचं रात्री तीन ठिकाणी आग लागली आहे. पहिलं मंदिर, दुसरं शाळा, तिसरा दवाखाना. सांगा सर्वप्रथम अँब्युलन्स कोणती आग विझवेल? समज का रे कोड? उत्तर बघा, अँब्युलन्स आग विझवती का? नाही. चला पुढचं, मी चालले राग राग तू का ग माझ्या माग माग. मी चालले राग राग तू का माझे माग माग. काय असेल बरं? तर आपली सावली. बरोबर आहे, आपण रागात जाऊ द्या, हसत जाऊ द्या, खिळत जाऊ द्या, तरी आपली सावली आपला पिछे सोडते का? नाही. पुढचं आहे, रामाच्या वडिलांना एकूण चार मुले आहेत. पहिल्याचं नाव 25 पैसे, दुसऱ्याचं नाव 50 पैसे, चौथ्याचं नाव 100 पैसे, मग तिसऱ्याचं नाव काय असेल? सांगा बरं, काय असेल बरं तिसऱ्याचं नाव? थोड्याच उत्तर उत्तर आहे, सांगा बरं पटपट. तिसऱ्याचं नाव असेल राम. बरोबर ना? थोड्याच पहिल्यांदा उत्तर दिले, रामाच्या वडिलांना एकूण चार मुलं आहेत. पहिल्याचं नाव काय? 25 पैसे, दुसऱ्याचं नाव 50 पैसे, चौथ्याचं नाव 100 पैसे, मग रामाच्या वडिला व चार मुलं, मग रामा कितवा आहे तिसरा, त्याचं नाव काय? रामच. पुढं, ती धावतपळ समुद्रातून येते आणि किनाऱ्यावर आल्यावर नाहीशी होते. कोण असेल बरं? धावतपळ समुद्रातून येते आणि किनाऱ्यावर आली की नाहीशी होते. कोण आहे? लाट. मुलांना कोडे आवडतात का? आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा बरं. ज्यांनी सबस्क्राईब केलं आतापर्यंत आणि अशांनी सबस्क्राईब पण करा. पुढे पाहू, अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही, आणि शहर आहे पण पाणी नाही? सांगा बरं कोणती असेल अशी कुठली जागा आहे? सांगा बरं, रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही, आणि शहर आहे पण पाणी नाही. काय असेल? तर नकाशा. बरोबर का नाही? नकाशावरती रस्ता दाखवलेला असतो, गाडी असते का? नाही. जंगल आहे, झाड आहेत का? नाही. आणि शहर आहे पण पाणी आहे का? नाही. पुढचं पाहू, अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपवून चालतो पण स्त्रिया दाखवून चालता? सांगा बरं. माणसं लपू लपू चालतात, बायका दाखवू दाखवू चालतात. माझी बघ कशी आहे, तुझी बघ कशी आहे, सांगतात. सांगा बरं कोणती असेल गोष्ट? तर ती आहे पर्स. तर मुलांना अशा प्रकारे आपलं ओळखा पाहू मी कोण किंवा शब्द कोणी संपले. जर तुम्हाला ह्याची कुठे आवडली असतील तर कोणांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलला नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.